लास्टच्या गाण्याची की नोट दे ना. लिहिलं नाही. लास्टचं गाणं, लास्टचं गाणं. स्टार्टिंगची नोट दे खाली. लास्टचं गाणं. लास्टचं गाणं. मी लिहिलं नाही. मी बीजं गाणं लिहिलं ते प्रणम प्रणम लिहिलं. नाही, गिव्ह मी द नोट फ्रॉम वेअर वी स्टार्टेड. पहिलं ना. हां ठीक आहे. एक पहिलं गाणं घे प्रयांची. माईक्स तुला माहिती पडते. अरे तू गाऊनची बघ, त्याला तू ॲडजस्ट करील ना ते.
इतर उपस्थित असलेले माझ्या बंधू भगिनींनी तुमचा स्वागत आहे. या मिसामध्ये जी पत्र वाटली गेली आहेत त्यात गायन आहे, तसेच बलिदानातील प्रार्थना आहेत. सर्वांनी ह्या मिसात भाग घ्यावे ही नम्र विनंती. आता आपण गाऊया गीत क्रमांक 1, सन फ्रान्सिस साहेबा तुझे नाव. सन फ्रान्सिस साहेबा तुझे नाव, मुक्ती घेतो आता धाव. तू आजा या शुभ दिनी आम्हाला पाव. सन फ्रान्सिस साहेबा तुझं नाव, मुक्ती घेतो आता धाव. चरणी माता नमितो तुझ्या, तुला भक्तांची येते दया. तुझकडे अद्भुत प्रभूची किमया. तव मंदिरी प्रभू वेदीवरी, तव मंदिरी प्रभू वेदीवरी. लावी तुम्ही मानभा. सन फ्रान्सिस साहेबा तुझं नाव, मुक्ती देतो आता धाव. तू आजा या शुभ दिनी आम्हाला पाव. सन फ्रान्सिस साहेबा तुझं नाव, मुक्ती देतो आता धाव. तू आजा या शुभ दिनी आम्हाला पाव. तू आजा या शुभ दिनी आम्हाला पाव. तू आजा या शुभ दिनी आम्हाला पाव. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे. आमेन. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो. आणि तुमच्या अंतर्यामी. प्रस्तावना. ख्रिस्ताठाई प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण या पवित्र मिसामध्ये संत फ्रान्सिस झेवियर यांच्या तेजस्वी साक्षीची आठवण करीत एकत्र जमलेलो आहोत. समुद्र ओलांडून अडचणींना सामोरे जात आणि अनोळखी प्रदेशात सुवार्तेची घोषणा करत त्यांना जे सामर्थ्य मिळाले ते त्यांच्या ख्रिस्तावरील अविचल आशेतून मिळाले होते. ख्रिस्ताची हीच आशा थकलेल्याला हृदयांना बळ देते, निराश आत्म्यांना आशा व धीर देते आणि प्रत्येक विश्वासू भक्ताला मिशन कार्यासाठी पाठवते. आजच्या या उत्सवात प्रवेश करताना आपणही त्याच आशेने आपली हृदये प्रज्वलित व्हावीत अशी विनंती करूया. ज्या योगे
आपण ख्रिस्ताच्या प्रेमाचे, करुणेचे व आनंदाचे खरे साक्षीदार बनू. या पवित्र मिस्सामध्ये सहभागी होताना प्रभू आपल्या मनांना शुद्ध करो, आपल्या हृदयात आशेची नवी ज्योत पेटवो आणि संत फ्रान्सिस झेवियर यांच्या उद्धारणातून आपल्याला सुवार्तेची निष्ठेने सेवा करण्याची कृपा मिळो म्हणून प्रार्थना करूया. प्रिय बंधू भगिनींनो, पवित्र रहस्य साजरी करण्यासाठी आपण सर्वजण पात्र ठरावेत म्हणून आपल्या पापांची आपण कबुली करूया. सर्वांनी एकत्र सर्वशक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने व हाईगईने मी फार पापे केली आहेत. माझा अपराध, माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्य कुमारी धन्य मरिया, सर्व देवदूत आणि सर्व संत यांना आणि तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्वशक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. आमेन. आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, आमच्या स्वर्गातील बाप्पा, संत फ्रान्सिस झेवियर याच्या नोवेना प्रचाराने तू अनेक राष्ट्राचं तुझ्या जवळ आणलेस. तुझ्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या सर्वांना सुवार्ता प्रचाराचे कार्य करण्यासाठी त्यांच्याकडून प्रेरणा व शक्ती मिळो व ख्रिस्त सभेची सतत वाढ होत राहो. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्व काल जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. राज्य व प्रभुत्व मी ही परात्पर देवाची प्रजा जे पवित्र जन ह्यास देण्यात येतील. दानिएलच्या पुस्तकातून घेतलेले आजचे वाचन. मी दानिएल ह्याचा जीव अंतर्यामी अस्वस्थ झाला. माझ्या डोक्यात घोळणाऱ्या दृष्टांतांमुळे मी चिंताक्रांत झालो. जवळ उभे असलेल्यांपैकी एकाकडे मी गेलो आणि ह्या सर्व गोष्टींचे मर्म त्यास विचारले. तेव्हा त्याने मला ते कथन केले आणि या सर्व गोष्टींचा अर्थ मला समजावून सांगितला. ती मोठाली 4 स्वापदे पृथ्वीवर उदयास येणारे 4 राजे होत. तथापि परात्पर देवाचे जे पवित्र जन त्यास राज्य प्राप्त होईल. ते राज्य सदा सर्वकाळ युगानुयुग त्यांच्या ताब्यात राहील. मग ते 4थे स्वापद जे इतराहून भिन्न असून अति विक्राळ होते, ज्याचे दात
लोखंडाचे आणि नखे पितलेची होती. जे सर्व काही चावून त्याचा चुरा करी आणि उरलेले आपल्या पायांखाली तुडवे. त्याचे काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शवली. त्याच्या डोक्याला 10 शिंगे असून आणखी एक शिंग निघाले, त्यामुळे 3 शिंगे गळून पडली. या शिंगाला डोळे आणि मोठमोठ्या गोष्टी बोलणारे तोंड असून ते आपल्याबरोबरच्या इतर शिंगाहून मोठे दिसत होते. या सगळ्यांचे मर्म काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शवली. मी पाहिले तो त्या शिंगाने पवित्र जनांबरोबर युद्ध केले आणि त्याचे त्यांच्यावर प्राबल्य झाले. शेवटी पुराणपुरुष आला तेव्हा परात्पर देवाच्या पवित्र जनास न्याय मिळाला आणि त्या पवित्र जनास राज्याचे स्वामित्व मिळण्याचा समय आला. याचेही मर्म कळावे म्हणून इच्छा दर्शवली. त्यांनी सांगितले, 4 स्वापद हे पृथ्वीवर 4 राज्य होईल. ते इतर राज्याहून भिन्न होईल. ते सर्व पृथ्वीला ग्रासून टाकेल, तिचे तुडवून चूर्ण करेल. आता 10 शिंगांविषयी विचारशील तर त्या राज्यातून 10 राजे निघतील आणि त्यानंतर आणखी एक राजा निघेल. तो त्या पूर्वीच्या राजाहून भिन्न असून 3 राजांस पादाक्रांत करील. तो परात्पर देवाविरुद्ध गोष्टी बोलेल आणि परात्पर देवाच्या पवित्र जनांचा पाठलाग करून त्यांचा छळ करेल. तो नेमलेल्या सणात आणि घालून दिलेल्या शिस्तीत बदल करण्यास पाहिल. 1 काळ, 2 काळ आणि अर्धा काळापर्यंत ते त्याच्या कब्जात राहतील. पण न्यायसभा भरेल, त्याचे प्रभुत्व काढून घेतील, त्याचा नाश करतील आणि त्याचा कायमचा नायनाट करतील. राज्य, प्रभुत्व आणि संपूर्ण आकाशाखालील राज्याचे वैभव ही परात्पर देवाची प्रजा, जे पवित्र जन त्यास देण्यात येतील. त्यांचे राज्य सनातन आहे. सर्व सत्ताधीश त्यांची सेवा करतील, त्यांच्या अंकित होतील. हा प्रभूचा शब्द आहे. देवाला धन्यवाद. आपण स्तोत्र गाऊया. गीत क्रमांक 5, सोम्या तारी त्याला कोण मारी. दर्या डोंगर मांडिता हालेलुया होसाना, वादळवारा मांडिता हालेलुया होसाना, तुफान लाटा मांडिता हालेलुया होसाना, हालेलुया
सावकार गाईतात कृपा दे तुझी आम्हाला रोगी आजारी गाईतात कृपा दे तुझी आम्हाला अंधे लंगडे गाईतात कृपा दे तुझी आम्हाला कृपा दे तुझी आम्हाला सोम्याकारी त्याला कोण मारे कोणाची तरी नाही ताकद सोम्याची कृपा एकंदरी सगळ्यांची मागणी करते पुरी सोम्याकारी त्याला कोण मारे कोणाची तरी नाही ताकद सोन्याची कृपा एकंदरी सगळ्यांची मागणी करते पुरी सगळ्यांची मागणी करते पुरी सगळ्यांची मागणी करते पुरी सर्वांनी उभे राहायचं आहे. Alleluia, alleluia, alleluia. सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia, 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 alleluia. सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia. सोम्या देवाचा सपत्कार झाला, आनंद उजेड मार्गाला. सोम्या देवाचा सपत्कार झाला, आनंद उजेड मार्गाला. Alleluia, alleluia, alleluia. सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia, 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 alleluia. सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia, सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia, सोम्या देवाचा गौरव करा. Alleluia. प्रभू तुम्हा बरोबर असो. आणि तुमच्या अंतर्यामी संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. हे प्रभू तुझा गौरव असो. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही सांभाळा, नाहीतर कदाचित अदाशीपणा, दारूबाजी, संसाराच्या चिंता यांनी तुमची अंतःकरणे भरावून जाऊन तो दिवस तुम्हाला फासाप्रमाणे अकस्मात पडतील. कारण तो साऱ्या पृथ्वीच्या पाठीवर राहणाऱ्या सर्व लोकांवर त्याचप्रमाणे येईल. तुम्ही तर होणाऱ्या या सर्व गोष्टी चुकवल्यास आणि मनुष्याचा पुत्रासमोर उभे राहण्यास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करत जागृत रहा. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता तुझी स्तुती असो. मनुष्याने सर्व जग कमावले पण स्वतःचा आत्मा गमावला तर त्याचा काय लाभ. मनुष्याने सर्व जग कमावले आणि स्वतःचा आत्मा गमावला तर त्याचा काय लाभ. ख्रिस्ताठाई जमलेल्या आणि संत फ्रान्सिस झेवियर त्याच्याजवळ त्याच्या पायाखाली आपल्या प्रार्थना आणि विनंत्या घेऊन आलेल्या माझ्या भाविकांनो, एक गोष्ट सांगितली जाते. जेव्हा संत फ्रान्सिस झेवियर हे गावागावामध्ये जाऊन सुवार्ता सांगायचे तेव्हा ते एका चर्चमध्ये गेले. तेथे
त्याने पाहिलं की एक मुलगा चर्चच्या पायरीवरती बसलेला होता आणि तो रडत होता. तेव्हा संत फ्रान्सिस झेवियर त्याच्याकडे गेले आणि विचारले त्याला, काय झालं, कशाला रडतोस? तेव्हा त्या मुलाने सांगितले की मला कोणीही येशूबद्दल सांगत नाही. मला कोणीतरी येशूबद्दल मला सांगा, त्याच्या सुवार्तेबद्दल मला सांगा, त्याच्या जीवनाबद्दल मला सांगा. हे शब्द ऐकून संत फ्रान्सिस झेवियर त्याच्या हृदयामध्ये जणू काही एक आग पेटून गेली. जी आग त्याला स्पेनमधून या भारतामध्ये आणलेली होतं. ती आग जी सुवार्ता, परमेश्वराची सुवार्ता सर्व जगभरामध्ये सांगायची. आणि आजच्या दिवशी, या नोवेनाच्या 6व्या दिवशी, आपल्याला संत फ्रान्सिस झेवियर तीच आग आपल्या सुद्धा हृदयामध्ये पेटावी म्हणून ते प्रार्थना करीत आहेत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे लेट अस लिव्ह द वर्ड ऑफ गॉड बाय गिव्हिंग होप टू द पुअर. परमेश्वराचा शब्द आपल्या जीवनामध्ये आपण जगून जे गरीब आहेत, ज्यांना आपल्या संसाराने, सोसायटीने रिजेक्ट केलेलं आहे, नाकारलेले आहे, त्यांना आपण आशा दिली पाहिजे. आणि ती आशा कशी देऊ शकतो? ती आशा फक्त जेव्हा आपण हा देवाचा शब्द आपल्या जीवनामध्ये आणून, त्याप्रमाणे वागून, त्याप्रमाणे जगून, ही आशा आपण दुसऱ्यांना देऊ शकतो. असं म्हणतात, जे आपल्याकडे आहे तेच आपण देऊ शकतो. माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी देऊ शकतो. माझ्याकडे काहीतरी खायला आहे, जेवण आहे, ते मी दुसऱ्यांना देऊ शकतो. तसंच जर तुमच्याकडे जर येशू ख्रिस्त नसेल, पवित्र आत्म्याची दानं नसतील, तर ती दानं, तो प्रभू येशू ख्रिस्त तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकत नाही. त्यासाठी हा प्रभू येशू ख्रिस्त प्रथम तुमच्या जीवनामध्ये तो आला पाहिजे, तो राहिला पाहिजे, तेव्हाच त्याला आपण देऊ शकतो. आजच्या पहिल्या वचनामध्ये आपण ऐकतो की दानियलला एक दर्शन झालं, जेथे तो पाहतो की अशी बरीच राज्य उभारली गेली आणि तीच राज्य पुन्हा कोसळून गेली. आणि एक सत्य तो जाणून घेतो की जे परमेश्वराने त्याच्या लोकांना जे राज्य दिलेलं आहे ते सार्वकालिक राहील. त्याचा कोणीही नाश करणार नाही, कोणीही त्याचा ते नष्ट करू शकत नाही. मागच्या रविवारी आपण ख्रिस्त राजाचा सण साजरा केला. ख्रिस्त राजा आपल्या सर्वांच्या जीवनाचा राजा आहे तो. आणि आपण म्हणतो की जे राज्य आहे ते फक्त शत्रूंना मारून किंवा भरपूर शक्ती संपत्ती असून, राजवाडे असून त्याच्यामध्ये ते होत नाही, परंतु त्याचं राज्य जे आहे ते प्रेमचे आहे. त्याचं जे राज्य आहे ते क्षमेचं राज्य आहे, आशा देणारं राज्य आहे. आणि ते राज्य अजूनही आपण बघत असतो आणि तेच राज्य अजूनही आपल्या जीवनामध्ये वाढत असते. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण ऐकत आहोत प्रभू येशू ख्रिस्त ही आपला एक जणू काही एक गुण आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्तांनी स्वतः आपल्याला ती प्रार्थना शिकवलेली आहे. एक जे फादर होते ते सांगतात, बरेच फादर्स किंवा सिस्टर्स जे आहेत ती संस्था किंवा डायसिस किंवा जे त्यांचे कॉंग्रिगेशन आहे ते सोडून जातात. का? कारण ते प्रार्थनेमध्ये वेळ घालवत नाही, ते प्रार्थना करीत नाही. जर ते प्रार्थना करीत असाल तर तुम्ही कधीही देवापासून दूर जाणार नाही. प्रार्थना जणू काही एक आपल्याला
परमेश्वर आणि आपले जीवन हे दोन्ही बांधून ठेवत असते. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुमचं कुटुंब आहे, तुमची मुलं बाळं आहेत, तुमची फॅमिली आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनेमध्ये असता, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही प्रार्थना करीत असता, तेव्हा जरी तुमच्या जीवनामध्ये संकट आली, दुःख आली, तरी सुद्धा तुम्ही एकदम ताठ उभे राहणार. कारण तुमचा विश्वास आहे की येशू ख्रिस्त तुमच्या बरोबर आहे आणि तो तुम्हाला नक्कीच मदत करणार. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण संत फ्रान्सिस झेवियर याचा सन्मान करीत असताना संत फ्रान्सिस झेवियर आपल्याला प्रत्येकाला सांगत आहे, एक प्रश्न तो विचारत आहे, तुम्ही आज येशू ख्रिस्तासाठी काय केले? तुम्ही आज येशू ख्रिस्तासाठी काय करणार आहात? आपण फक्त येशू ख्रिस्ताला दुःख देतो का? की येशू ख्रिस्ताला आपल्या कार्याद्वारे, आपल्या वागणुकीद्वारे, आपले जे शब्द आपण वापरतो त्याच्याद्वारे आपण त्याला आनंद देतो का? एक सुंदर असं गाणं आहे, आपण ते कधी दररोज म्हणत असतो, मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. आपण कुठे असो, आपण आपल्या ज्या वागणुकी आहेत, जी आपली कामं आहेत, जे आपले शब्द आहेत, त्याच्याद्वारे येशू ख्रिस्त दुसऱ्यांना दिसला पाहिजे. जर तो येशू ख्रिस्त दिसत नसेल तर आपण म्हणू शकत नाही की आपण ख्रिस्ती आहोत. मी ख्रिस्ती आहे, मी ख्रिस्त आहे असं आपण बोलू शकतच नाही. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत फ्रान्सिस झेवियर हे स्पेनमधून आपल्या भारतामध्ये आले फक्त एकच गोष्टीसाठी. ती गोष्ट म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचा शब्द प्रत्येक लोकांना द्यायचा. येशू ख्रिस्ताचा शब्द प्रत्येक लोकांना घोषित करायचा, सर्वांना येशू जवळ आणायचं. ते त्याचं कार्य होतं आणि तेच कार्य आपल्या सुद्धा ते पुढे न्यायचं आहे. आणि ते पुढे नेण्यासाठी येशू ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये, आपल्या हृदयामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या संसारामध्ये, सोसायटीमध्ये असला पाहिजे. तेव्हाच ते कार्य, परमेश्वराचं राज्य आपण उभारू शकतो. म्हणून या मिसामध्ये आपण सहभागी होत असताना आपण हीच प्रार्थना करूया की आपण सुद्धा परमेश्वराचे जो शब्द आहे तो दुसऱ्यांना द्यायचा आणि घोषित करायचा. आमेन. श्रद्धावंतांच्या प्रार्थना. बंधूंनो आणि भगिनींनो, परमेश्वर आपल्या लोकांना कधीही न सोडणारा आणि त्यांना अखंड आशेने समर्थ करणारा आहे. संत फ्रान्सिस झेवियर याच्या मध्यस्थीने आपण जगाच्या आणि चर्चच्या गरजासाठी विनम्रतेने प्रार्थना करूया. आपले उत्तर असेल, प्रभू आमची प्रार्थना ऐक. प्रभू आमची प्रार्थना ऐक. आपले पोप, सर्व बिशप, धर्मगुरू आणि व्रतस्थांना सेवा करण्यास शक्ती मिळो. संकटांमध्ये त्यांना धीर मिळो आणि ख्रिस्ताची आशा सर्व श्रद्धावंतांमध्ये जागृत करण्यास त्यांना सामर्थ्य मिळो. त्यांनी पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली आणि संत फ्रान्सिस झेवियर यांच्या
प्रेरणेतून सर्वांची धैर्य आणि आशेची घोषणा करावी. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना ऐक. जगभरातील सर्व मिशनरी जे दूरदेशी कठीण परिस्थितीत किंवा धोक्यांनी भरलेल्या प्रदेशांत कार्य करीत आहेत, असे सर्व मिशनरी सुरक्षित राहोत, त्यांच्या मनात धैर्य व नई आशा प्रज्वलित होवो आणि संत फ्रान्सिस झेवियर यांच्यासारखी त्यांची सुवार्तेची धडपड फलदायी ठरो. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना ऐक. जगातील युद्ध, अन्याय, अत्याचार आणि अंधाराने ग्रस्त प्रदेशांवर प्रभूच्या शांतीचा प्रकाश उजाडो आणि नेते मंडळींनी प्रामाणिकपणे लोकहिताच्या भावनेने राज्यकारभार करावा. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करू. प्रभू आमची प्रार्थना ऐक. दुःखी, निराशा, आजारी आणि एकाकी बंधुबहिणींना ख्रिस्ताच्या आशेचा आणि कृपेचा स्पर्श व्हावा आणि करुणाने त्याच्या वेदनांना शांतीचा स्पर्श व्हावा. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना ऐक. या पवित्र मिसामध्ये सहभागी झालेल्या आपल्या सर्वांना अर्पण मुले आपल्या कुटुंबात, समाजात आणि जगात ख्रिस्ताच्या आशेचा आणि प्रेमाचे साक्षीदार होण्यास प्रेरणा आणि कृपा मिळावी. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना ऐक. सर्व आजारी व मृत्यूपंथांना असलेल्यांना संत फ्रान्सिस झेवियर यांच्या मध्यस्थीने ख्रिस्ताची आरोग्य देणारी शक्ती आणि शांती मिळावी. म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना ऐक. आपल्या गरजांसाठी प्रार्थना. हे अनंतकालच्या देवा, आम्ही मोठ्या विश्वासाने केलेल्या या प्रार्थना तू कृपापूर्वक स्वीकार. संत फ्रान्सिस झेवियर याच्या प्रेरणेने आणि मदतीने आम्हाला सुरुवातीची खरी साक्षीदार बनव. ही प्रार्थना आम्ही ख्रिस्त आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. आमेन. अर्पण गीत, गीत क्रमांक 7. स्वीकार स्वामी हे फूल. फूल है
बंधू भगिनींनो, माझे आणि तुमचे हे बलिदान सर्वशक्तिमान परमेश्वर पित्याला मान्य व्हावेत म्हणून प्रार्थना करा. प्रभूच्या नावाचे गुणगान व गौरव व्हावे. आमचे आणि त्याच्या अखिल पवित्र ख्रिस्त सभेचे कल्याण व्हावे म्हणून तुमच्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो. हे प्रभू, संत फ्रान्सिस झेवियर या नोवेनाच्या दिवशी आम्ही आणलेल्या या दानाचा स्वीकार कर. आत्म्याचे तारण व्हावे म्हणून त्यांनी दूरवरचा प्रवास केला. आम्ही देखील परावसीप्रमाणे सुरुवातीची साक्ष द्यावी आणि आमच्या बंधू भगिनीसह तुला भेटण्यास सहाय्य करावे म्हणून कृपा कर. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. आणि तुमच्या अंतर्यामी तुमची अंतःकरणे प्रभूकडे लावा. आम्ही ते लावी आहे. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. हे प्रभू, पवित्र पित्या, सर्व समर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावेत. हे योग्य व तारणदायक आहे. हे आमचे कर्तव्य आहे. कारण संत फ्रान्सिस झेवियर याच्या हृदयात तू तुझ्या प्रेमा अग्नी प्रज्वलित केलास आणि प्रेषितीय धैर्याने पूर्वेकडच्या देशामध्ये सुवार्तेचा प्रसार करण्यासाठी त्याला पाठवलेस. त्याच्या सेवा कार्यामुळे आमच्या भूमीतील ख्रिस्त सभेला नवचैतन्य लाभले व तिच्या नव्या स्फूर्तिदायक कालखंडात सुरुवात झाली. त्याचे समर्पण जीवन आम्हाला स्फूर्तिदायक आहे. त्याचे आमच्या भूमीत आलेल्या तारण संदेशाबद्दल आम्ही तुझे आभारी आहोत. आणि म्हणून स्वर्गीय दरबारातील सर्व दूत व संत त्यांच्या निरंतर गुणगानात सामील होऊन आम्ही तुझा गौरव गातो. आभार घोष गीत क्रमांक 8. हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस. सर्व पवित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावीत म्हणून तू त्यांच्यावर दववर्षावाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःख भोगायला सामोरे गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली,
ती आपल्या शिष्यानं दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे, हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल, हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेचे रहस्य. हे प्रभू, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो. हे प्रभू, ख्रिस्ताच्या मरणाची व पुनरुत्थानाची स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुला जीवनाची भाकर आणि तारणाचा प्याला अर्पण करतो. तुझ्या समोर येण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त याचा स्वीकार करीत असताना पवित्र आत्म्याच्या द्वारे एक व्हावेत असे आम्ही विनम्रतेने विनवितो. हे प्रभू, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर आणि लिओ आमचे पोप, फिलिप नेरी आमचे बिशप आणि सर्व याजक वर्ग यांच्या समवेत ख्रिस्त सभेला परिपूर्ण प्रीतीचा पूर्ण विष्कार घडव. जे आमचे अन्य बंधू भगिनी पुनरुत्थानाच्या आशेने महानिद्रा घेत आहेत आणि जे तुझ्या दयेवर विसंबून मरण पावले आहेत, त्यांचेही तू स्मरण ठेव. त्यांचे तुझ्या दिव्य प्रकाशात स्वागत कर. देवमाता धन्य कुमारी मरिया, तिचा पती संत योसेफ, पूज्य प्रेषित आणि युगाने युग ज्या सर्व संतांनी तुला संतुष्ट केले आहे, त्यांच्याबरोबर आम्ही शाश्वत जीवनाचे सहवारस व्हावे आणि तुझी स्तुती करून तुझा गौरव करावा, अशी प्रार्थना तुझा पुत्र येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. ख्रिस्ताद्वारे आणि ख्रिस्तासह आणि ख्रिस्ताठाई हे सर्व समर्थ देव पित्या पवित्र आत्म्याच्या ऐक्या तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा होवो. प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवलेली प्रार्थना आपण मोठ्या विश्वासाने म्हणूया. हे आमच्या स्वर्गातील बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो, तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभू, सर्व प्रकारच्या वाईटापासून आम्हाला सोडव असे आम्ही विनवितो. या जीवनात आम्हाला कृपापूर्वक शांती दे, म्हणजे दिव्य आशेची आणि आमचा ताणणारा येशू ख्रिस्त याच्या आगमनाची वाट पाहत असताना तुझ्या दयेच्या सहाय्याने आम्ही पापापासून मुक्त राहू व सर्व प्रकारच्या चिंतावीन वचनेपासून सुरक्षित असू. कारण राज्य, अधिकार आणि गौरव सदा
सर्वदा तुझाच आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांना म्हणालास, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो. आमच्या पापाकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि तिला तुझ्या इच्छेनुसार शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्य जीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा सर्वदा असो. आणि तुमच्या अंतर्यामी. आपण एकमेकांना शांतिवंतन करूया. गीत क्रमांक 10. हे पहा परमेश्वराचे कोकरू, जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास बोलावण्यात आलेले धन्य. हे प्रभू, तू माझ्या छत्राखाली यावेस इतकी माझी योग्यता नाही, परंतु एक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा आत्मा बरा होईल. आता पवित्र ख्रिस्त शरीराचा वाटप होणार आहे. पवित्र ख्रिस्त शरीर हे फक्त ख्रिस्ती लोकांच्या सेवनासाठी आहे. अख्रिस्ती बांधवांचे आम्ही स्वागत करतो. त्यांनी गायनामध्ये सहभाग घ्यावा व ख्रिस्त शरीर स्वीकारण्यास पुढे येऊ नये ही विनंती. होली कम्युनियन इज ओनली फॉर बॅप्टाइज्ड कॅथलिक्स. वी अप्रिशिएट आवर ब्रेथरेन who have been participating in this mass, who are non-Christians, not to come forward to receive Holy Communion. प्रसाद गीत, गीत क्रमांक 11. देवा तुझ्या दयेची. तुझ्या
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू परमेश्वरा, आम्ही साजरा केलेल्या या बलिदानाद्वारे संत फ्रान्सिस झेवियर याच्या प्रमाणेच समर्पित जीवन जगण्यास आम्हाला सहाय्य कर. समर्पित जीवन जगण्याची आमची ही इच्छा आमच्या अंतःकरणात सदैव जागृत ठेव. आम्हाला झालेल्या पाचारण्यास, आमचे जीवन जगण्यास आणि तुझ्या मल्यात केलेल्या कामाचे प्रतिफल प्राप्त करून घेण्यास आम्हाला पात्र बनव. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो. जा आणि प्रभूच्या सुवातेची घोषणा करा. देवाला धन्यवाद. सन फ्रान्सिस झेवियर साहेबांच्या नवीनाची प्रार्थना पान क्रमांक 6. सर्वांनी ही प्रार्थना एकत्र म्हणायची आहे. देवाच्या समर्पित सेवका संत फ्रान्सिस झेवियर, तुमचे हृदय येशूच्या प्रेमाने प्रज्वलित झाले होते. त्याच प्रेमाने प्रेरित होऊन तुम्ही देशोदेशी जाऊन मरणापर्यंत येशूच्या नावाची आणि तारणाची सुवार्ता घोषित करण्यासाठी स्वतःला व्यक्तित केले. म्हणून पित्याने तुम्हाला स्वर्गात वैभवाने भरून टाकले आणि पृथ्वीवर तुमच्या शरीराचे भ्रष्टतेपासून रक्षण केले. या अनोख्या देणगीमुळे आम्ही आनंदाने भरून गेलो आहोत आणि तुमच्यासोबत पित्याची स्तुती करण्यास सामील झालो आहोत. आम्ही तुमची मध्यस्थी मागत आहोत. आपल्या खाजगी हेतूंसाठी आपण याचिका करूया. आम्ही तुम्हाला विनंती करतो की जर आमच्या या इच्छा आणि गरजा पित्याला मान्य असतील तर त्या आमच्यासाठी पूर्ण होऊ द्या आणि आम्हाला मिळालेल्या सर्व कृपादानांबद्दल आम्ही तुमच्या बरोबर आत्म्याने येशूद्वारे पित्याची स्तुती करतो. आमेन. Before we take the final hymn, on behalf of the Mumbai East Indian Choir, we would like to extend a heartfelt thanks to Reverend Father Patricio for giving us this opportunity to participate in this Holy Eucharist. We also like to thank Father Jackson Soos for celebrating this Mass for us, and you lovely people for joining us in this Eucharistic celebration. We shall sing the hymn, गीत क्रमांक 13, प्रणाम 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 संत फ्रांसिस.